कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी मुखपट्टी अंतर सोहळ्याचे नियम पाळण्याच्या सूचना पालिका प्रशासनाकडून नागरिकांना केल्या जात असतानाच पालिका मुख्यालय इमारतीतच हे नियम पायदळी तुडवले जात असल्याची बाब प्रशासनाच्या निदर्शनास आली आहे। त्यामुळे नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांना वठणीवर आणण्यासाठी प्रशासनानं आता मुख्यालय इमारतीत मुखपट्टी सक्तीची केली आहे। मुखपट्टी नसेल किंवा नाकाच्या खाली मुखपट्टी असेल तर संबंधितांकडून 500 रुपये दंड वसूल करण्याची कारवाई प्रशासनानं आता सुरू केली आहे। ठाणे महापालिका क्षेत्रात कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी प्रशासनाकडून विविध उपाययोजना करण्यात येत आहेत। त्याचे सकारात्मक परिणाम दिसू लागले असून शहरात कोरोनाबाधितांची संख्या कमी झाल्याचं चित्र आहे। ऑगस्ट महिन्यातही असेच काहीसं चित्र होतं, परंतु सप्टेंबर महिन्यात कोरोनाचा प्रादुर्भाव पुन्हा वाढला होता। हा अनुभव लक्षात घेऊन पालिकेकडून कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी विशेष खबरदारी घेतली जाते। त्याचाच एक भाग म्हणून राज्य शासनानं आखून दिलेल्या नियमानुसार मुखपट्टी तसंच अंतर सोहळ्याच्या नियमांचं पालन करण्याच्या सूचना पालिका प्रशासनाकडून नागरिकांना सातत्यानं केल्या जात आहेत। तसंच मुखपट्टीविना शहरात फिरणाऱ्या नागरिकांवर पालिका 500 रुपये दंडाची कारवाई करते। असं असतानाच दुसरीकडे महापालिका मुख्यालय इमारतीतच मुखपट्टीच्या नियमांकडे दुर्लक्ष केलं जात आहे। अनेक जण मुखपट्टीविनाच मुख्यालय इमारतीत फिरतायत तर काही जणांची नाकाच्या खाली मुखपट्टी असते, त्यामुळे कोरोनाचा धोका मुख्यालय इमारतीतून वाढण्याची भीती व्यक्त होतीये। ही बाब ठाण्याचे महापौर नरेश म्हस्के यांनी निदर्शनास आणून देत संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत।